नमस्कार, राजश्री रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे रवा उत्तप्पा। झटपट आणि मुलांना आवडणारी रेसिपी आहे। चला तर बघूया कशी बनवायची ते। रवा उत्तप्पा बनवण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे 2 वाट्या। बारीकच रवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचे। एवढे 2 चमचे दही मी टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा थोडासा। हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं। हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। रव्यामध्ये आपलं पाणी जास्त शोषलं जातं, त्यामुळे आपण याच्यात अजून थोडं पाणी घालणार आहोत। अशा प्रकारे आपण हे मिश्रण करून घ्यायचं आणि हे 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत। 10 मिनिट झालेले आहेत। आपण आता याचं झाकण काढून घ्यायचं। हे मिश्रण आपलं थोडं घट्ट झालेलं आहे। उत्तप्प्यासाठी आपल्याला थोडं अजून पातळ लागेल, तर आपण अजून याच्यात थोडं पाणी घालणार आहोत। अजून थोडं पाणी घालायचं। अशा प्रकारे मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे। आता मी इकडे तवा पण ठेवलेला आहे गॅसवर आणि आता आपण याच्यावर थोडं तेल टाकायचं। आणि पळीने आपल्याला हे मिश्रण टाकायला पळीच घ्यावे लागेल आणि अशा प्रकारे हे पसरवून घ्यायचं। थोडं जाडसरच ठेवायचं। उत्तप्पा आपला जाडच असतो आणि त्यावर मी हा टोमॅटो चिरलेला आहे बारीक करून आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची असं आपण अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि याला असं थोडं दाबून द्यायचं, म्हणजे आपला कांदा निघणार नाही। आणि यावर असं थोडं आपण तेल सोडणार आहोत आणि ही कमी गॅसवर आपण आता सोनेरी होईपर्यंत होऊ द्यायचं छान। आता आपला उत्तप्पा एका साईडने झालेला आहे, ते आपल्याला समजण्यासाठी आपण इथे हा वरून कोरडा झालेला आहे। आता आपण याला अशा पद्धतीने टाकायचं। खालून पण आपले कांदे वगैरे शेकले जातील। बघू शकता आपण किती छान ब्राऊन झालेला आहे। आता आपला दुसऱ्या बाजूने 2 मिनिटं शेकला गेलेला आहे। आता आपण याला असं पलटवून घ्यायचा। दोघीकडून आपला उत्तप्पा छान झालेला आहे। आता आपण प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं। आता ह्या मिश्रणात आपण हे एक मी तुम्हाला वरतून टाकून दाखवलं, आता हे बाकीचं मिश्रणात आपण सगळं टाकून घ्यायचं। लहान मुलांना असं वरतून टाकलेलं नाही आवडत, त्या कारणाने आपण यामध्येच मिक्स करायचं। तसं पण आपण उत्तप्पा करू शकतो। तव्याला थोडं तेल लावायचं आणि हे मिश्रण असं टाकायचं।
असं हे पसरवून द्यायचं छान. याच्यावरही आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडं कडांनी आणि आतमध्ये. सीमवर आपण याला होऊ देणार आहोत. आता आपला दुसरा उत्तप्पा पण एका साईडने होत आलेला आहे. आता आपण याला दुसऱ्या बाजूने टाकायचा. हा पण खूप छान झालेला आहे, मस्त शेकला गेला आहे अगदी. दुसरा पण उत्तप्पा आपला दोघं बाजूने शेकला गेलेला आहे. आता याला आपण काढून घ्यायचं. इथे आपला रवा उत्तप्पा तयार आहे. आपण जरूर ट्राय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.